नमस्कार, मी स्नेहा परब। आज मी तुम्हाला मुशी या माशाची चटणी किंवा मुशी मसाला कसा बनवायचा ते दाखवणार आहे। चला तर मग आपण मुशी मसाला बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया। मुशी हा मासा असा असतो। मी मार्केटमधून छान मोठी मुशी आणली, त्याचे असे छान मोठे तुकडे झाले। आता या मुशीचे आपण बारीक तुकडे करून घेऊया। मी अशा प्रकारे बारीक तुकडे करून घेतले त्याचे। मुशी जर छोटी असेल तर ते छोटे तुकडे चालतात, पण ही खूपच मोठी होती त्यामुळे मी हे बारीक तुकडे केले त्याचे। मुशीची चटणी बनवण्यासाठी आपल्याला जी फोडणी लागणार आहे त्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया। 3 मोठ्या साईजचे कांदे मी बारीक चिरून घेतले, आलं लसणाची पेस्ट, कढीपत्ता, त्यानंतर या इथे मी पुदिना, कोथिंबीर आणि 2-3 हिरव्या मिरच्या याची पेस्ट करून घेतली, हळद, मालवणी मसाला, कोथिंबीर, कोकम आणि चवीपुरता मीठ। आणि हे आलं आणि लसूण पेस्ट मी केली तरी सुद्धा मी वरून फोडणीला घालणार आहे। लसूण जास्त असेल तर हा मासा चवीला छान लागतो, त्यामुळे हे मी पुन्हा वरून घालणार आहे फोडणीमध्ये। आपण ज्या मुशीचे बारीक तुकडे करून घेतले त्याला आता आपण मॅरिनेट करून घेऊया। पाव चमचा हळद, आलं आणि लसूण पेस्ट आपण केली ती घालायची 1 चमचा आणि थोडं मीठ घालायचं आहे आपल्याला। नंतर ग्रेव्ही मध्ये पुन्हा आपण मीठ घालणार आहोत आणि थोडा मसाला, परत मी फोडणीत मसाला घालणार त्यामुळे इथे अर्धा चमचा मसाला घालते मी। आणि त्यानंतर आपण हे सर्व हाताने मी मिक्स करणार आहे चांगलं, तर छान लागायला हवं त्या फोडींना। पुदिना आणि कोथिंबीर आणि 2-3 हिरव्या मिरच्या घातल्या, ती चटणी मी याच्यात घालणार आहे थोडी फोडणीला ठेवणार आहे। आता हे आपण 10 मिनिटं बाजूला ठेवूया। मुशीची चटणी बनवण्यासाठी आपल्याला जे वाटण लागणार आहे ते मी इथे दाखवते आता तुम्हाला। इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे चिरून घेतले, त्यानंतर ओला नारळ अर्धा घेतला इथे किसून, तमालपत्र, थोडासा दालचिनीचा तुकडा, त्यानंतर 2 चक्रफुलाच्या पाकळ्या, 5-6 मिरी, अर्धा चमचा बडीशोप, 1 चमचा धणे, त्यानंतर आलं आणि लसूण 10 लसणीच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेतलंय। हे आता आपल्याला सर्व भाजायचं आहे। मुशीच्या चटणीसाठी लागणारं वाटण आहे त्यात आपण करून घेऊया। या इथे मी 1 चमचा तेल घातलंय, त्यात हा कांदा आपल्याला घालायचा आहे आणि चांगला भाजून घ्यायचा आहे आपल्याला। तो थोडस मीठ घालणार आहे, लवकर आपला चांगला खरपूस होईल कांदा। कांदा थोडा भाजत आला ना की त्यामध्ये मी आलं आणि लसूण घालणार आहे, जेणेकरून ते चांगले भाजले जातील कांद्याबरोबर, छान असं खरपूस व्हायला हवे जरा ते सुद्धा। त्याचबरोबर लगेच मी हे तमालपत्र पण घालणार आहे त्यामध्ये। 5-6 मिरी घेतल्या, 2 चक्रफुलाच्या पाकळ्या आणि लवंग आणि धणे आणि बडीशोप, हे जे आपण वाटणामध्ये घेतलंय ते सर्व घालणार आहे मी यामध्ये। आता गॅस मिडियम करायचा आहे। वाटण छान खरपूस भाजलं ना की त्या ग्रेव्हीला चव येते आणि वास मस्त येतो। भाजला गेलाय, आता लाल झालाय कांदा आपला। आता मी हे खोबरं घालते याच्यामध्ये। तुम्हाला ग्रेव्ही जेवढी हवी त्या प्रमाणात तुम्ही घालायचं आहे। गॅस थोडा मीडियम करणार आहे मी आता। मीडियम गॅसवर आपल्याला हे भाजायचं आहे चांगलं, खाली लागायला नाही पाहिजे, खरपूस करायचं आपल्याला हे सुद्धा वाटण। आपलं आता हे वाटण ना छान झालंय खरपूस भाजून, हे बघा खोबरं पण भाजलं गेलंय। मी आता गॅस बंद करते। मी आता आपल्याला थंड करायचं आहे। थंड झाल्यानंतर आपण हे मिक्सर मधून बारीक वाटून घ्यायचं आहे। आता आपण मुशीची चटणी बनवायला घेऊया। मी तिथे गॅस चालू करते। मी 3 चमचे तेल घातले यामध्ये, त्यानंतर आपण यामध्ये 7-8 कढीपत्त्याची पानं घालूया, त्यानंतर हे तमालपत्र 1, 3 मोठे कांदे बारीक कापून घेतले ते घालूया, जरा ढवळून घेऊया आपण यामध्ये। हा कांदा भाजत असताना आपण हे लसूण मी ठेचून घेतली ती यामध्ये घालणार आहे। मुशीला लसूण जास्त असेल ना तर चवीला खूप छान लागते ती, आपण असे परतून घ्यायची आहे। शिवाय मी आलं लसूण पेस्ट पण घालणार आहे। त्या लसणीच्या पाकळ्या ठेचून घातल्यानंतर त्या ग्रेव्हीला थोडी चव वेगळी येते, वास छान येतो लसणीचा। त्या आलं आणि लसूण जे पेस्ट करून घेतलेली ती सुद्धा घालणार आहे मी यामध्ये, 1.5 चमचा ते घालणार आहे। आता हा चांगला नरम झालाय कांदा, त्यात आता आपण पुदिना, कोथिंबीर आणि 2-3 हिरव्या मिरच्या घालून मी जी पेस्ट तयार केली ती घालते। ती घालून आपल्याला ढवळायची आहे। ही मुशीची चटणीची छान झणझणीत व्हायला हवी। थोडीशी कोथिंबीर मी या फोडणीमध्ये घालते। फोडणी भाजत असताना त्यामध्ये आता आपण मालवणी मसाला घालूया। मी इथे 2.5 चमचे घातलाय मी मालवणी मसाला। मसाला तुमच्या तिखट कसा आहे त्यावर आहे ते, जेवढा तिखट असेल तुम्हाला किती आवडतं तिखट त्याप्रमाणे तुम्ही घालायचं आहे। मगाशी आपण जे वाटण केलं ना ते आता आपण आपली फोडणी छान भाजली गेली आहे, तर त्यामध्ये आपण हे घालूया। आपल्याला किती ग्रेव्ही हवी आहे त्याप्रमाणे ते घालायचंय।
ही चटणी आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. आपण मिक्सरला जे वाटून घेतलं ना, खोबरं होतं थोडं, ते मी आता यामध्ये पाणी घालून त्यात घातलंय. आता हे तुमची ग्रेव्ही तुम्हाला किती हवी त्या प्रमाणात तुम्ही घालायचं आहे ते. आता या ग्रेव्हीमध्ये थोडं मीठ घालते मी. आता आपण मॅरिनेट करताना त्या मुशीच्या तुकड्यांना मीठ लावलेलं आहे, त्यामुळे थोडं जरा प्रमाणातच घालायचं आहे मीठ. त्यावर 2 मिनिटं आता झाकण ठेवते. आपण 2 मिनिटं झाले तर झाकण काढून बघूया. इतका वास येतोय त्या ग्रेव्हीचा, तरी आपण अजून मुशीचे तुकडे टाकले नाहीये. 7-8 कोकम मी घातले त्यामध्ये. आता याला छान उकळी आली आहे. आपण त्याला मॅरिनेट करून ठेवलेलं ना, सर्व आलं लसूण आणि सर्व पुदिना वगैरे लावून मीठ वगैरे घालून. तर आता हे चांगले 5 ते 10 मिनिटं झाली त्याला. मी आता ते यामध्ये उकळी आलेल्या या ग्रेव्ही मध्ये टाकते. आणि हे शिजायला वेळ लागत नाही, लगेच शिजते. हे एकदा ढवळून घ्यायचं, जास्त ढवळायची नाही, कारण ती लगेच तुकडे होतात त्याचे. नाही तर जर तुम्हाला वाटलं हे जास्त घट्ट आहे, थोडं पाणी घालायचं त्यानंतर. छान उकळी आली त्याला. आता मी बारीक गॅस करणार, थोडीशी कोथिंबीर घालते आधी आणि मग झाकण ठेवते. आता जरा थोडी पातळ आहे आणि ही थोडा मी गॅस मोठा करते. आपली मुशी अजून शिजली नाही, थोडा वेळ अजून झाकण ठेवूया आपण त्यावर. आता आपण झाकण काढून बघूया. बघा आपली शिजली आहे आता ही. तुम्हाला जर घट्ट हवं असेल ना तर कमी पाणी घालायचं आणि ते लगेच शिजतं. ते जास्त वेळ लागत नाही त्याला. हे बघा असे पीस दिसतात त्याचे मटणासारखे. कोथिंबीर मी सर्व आता घालते यामध्ये, कारण का आता आपलं हे होत आलंय सर्व. छान शिजली सुद्धा आहे. आता मी हे ढवळणार नाही, सतत ढवळत राहिलं तर मग ते तुकडे होतात त्याचे, त्यामुळे मी आता हे ढवळणार नाहीये. आता ही आपली मुशीची चटणी तयार झाली. खूपच छान लागते आणि असतेही पौष्टिक. आणि तुम्ही भाकरी किंवा चपाती बरोबर सहज खाऊ शकता, किंवा भातासोबत सुद्धा ही खूप छान लागते आणि होते पण पटकन. मी आता गॅस बंद करते. आपली ही मुशीची चटणी तयार झाली. पाणी कमी घालून तुम्ही घट्ट सुद्धा करू शकता याची. मला ही अशी छान वाटते, कारण ही आपण भातासोबत सुद्धा खाऊ शकतो. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा. माझ्या लेटेस्ट अपडेटसाठी माझ्या YouTube चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आता आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.